काही दिवसांपूर्वी लोकमत मुंबईनं जाहिराती आणि फेरीवाल्यांनी वेढलेल्या एका बेस्ट बस स्टॉपची बातमी केली होती. पण बेस्टची सगळीच बसस्थानकं सारखी नाही आहेत, काही चांगल्या दर्जाची देखील आहेत. आता गोवंडीमधील शिवाजीनगर जंक्शनचं हे स्थानक पहा, संपूर्णतः स्टीलचं आणि काही भाग काचेचा. कल्पना उत्तम ही सत्यात देखील उतरली, परंतु बेस्ट त्यांच्या या बेस्ट स्थानकाच्या मेंटेनन्सवरती लक्ष द्यायला विसरलेली दिसते. आज या स्थानकाचं काचेचं असलेलं अर्धछत पूर्णतः तुटलंय. इतक्या भयंकर गर्दीत कुणी या स्थानकात उभं देखील राहू शकत नाही, तर लवकरच मान्सून येईल तेव्हा काय अवस्था असेल याचा विचार करा. या स्थानकाच्या निम्म्या काचा तुटलेल्या. इतकंच नव्हे तर दारूच्या बाटल्याही इथं दिसून आल्या. कुणीही प्रवासी बससाठी या स्थानकात उभं राहत नाही. स्टॉपच्या या परिस्थितीबद्दल जाणून घेण्यासाठी बेस्ट प्रशासनाचे जनसंपर्क अधिकारी सुनील वैद्य यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी 48 तासांच्या आत संबंधित बसस्थानकाची पाहणी करून त्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, त्यासाठी तत्काळ बेस्टची टीम तिथे पाठवण्यात येईल असं आश्वासन दिलंय. आता खरंच शिवाजीनगरचं हे बसस्थानक पुन्हा एकदा बेस्ट होतं का, की बेस्टनं दिलेलं आश्वासन फक्त हवेत विरतं, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम पाटील, लोकमत मुंबई, गोवंडी.